हेवनली बॉडीज इन द सोलार सिस्टीम कुठल्या आहेत बघा विद्यार्थी मित्रांनो, तर सॅटेलाइट्स. सम हेवनली बॉडीज रिव्हॉल्व अराउंड द प्लॅनेट्स. काही काही हेवनली बॉडीज काय होतात, रिव्हॉल्व्स अराउंड द प्लॅनेट्स, म्हणजे प्लॅनेट्सच्या भोवती त्या फिरताना दिसतात. दीज आर कॉल्ड सॅटेलाइट. यांना आपण काय म्हणतो, सॅटेलाइट. दीज आर कॉल्ड सॅटेलाइट. यू नो दॅट सॅटेलाइट्स आर व्हेरी इम्पॉर्टंट फॉर अस. सॅटेलाइट्स टू गेट देअर लाईट फ्रॉम द सन. आता सॅटेलाइटला सुद्धा कुठून लाईट मिळतो, सॅटेलाइट टू म्हणजे काय सुद्धा, गेट देअर लाईट फ्रॉम द सन. वी सी द मून ॲट नाईट. आता आपल्याला चंद्र रात्री दिसतो. वी सी द मून ॲट नाईट. इट रिव्हॉल्व अराउंड द अर्थ. आणि तो पृथ्वीच्या भोवती फिरतो. म्हणजे चंद्र हा पृथ्वीच्या भोवती फिरतो. हेन्स इट इज कॉल्ड सॅटेलाइट ऑफ द अर्थ. म्हणून यालाच आपण काय म्हणतो, सॅटेलाइट ऑफ द अर्थ. मोस्ट ऑफ द प्लॅनेट इन द सोलार सिस्टीम हॅव सॅटेलाइट्स. म्हणजे मोस्ट ऑफ द प्लॅनेट्स. आता तुम्ही जर अनेक प्रकारचे ग्रह पाहिले तर इन द सोलार सिस्टीम हॅव सॅटेलाइट. द प्लॅनेट्स रिव्हॉल्व अराउंड द सन. म्हणजे प्लॅनेट्स काय होतात, आपल्याला पृथ्वीच्या भोवती फिरताना दिसतात. द प्लॅनेट्स रिव्हॉल्व अराउंड द सन म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी सूर्याच्या भोवती फिरताना दिसतात. अनेक ग्रह या ठिकाणी आपल्याला सूर्याच्या भोवती फिरताना दिसतील विद्यार्थी मित्रांनो. तर बघा यामध्ये असे खूप या ठिकाणी ग्रह देण्यात आलेले आहेत. तर आपण या ठिकाणी हा डायग्राम जर ऑब्झर्वेशन केला तर आपल्याला लक्षात येणार आहे. मार्स आहे, मून आहे, अर्थ आहे, त्याच्यानंतर काय वेनस आहे, ओके, मर्क्युरी आणि या ठिकाणी ॲस्ट्रॉइड्स, ओके, ज्युपिटर, सॅटर्न, युरेनस, नेपच्यून आणि या ठिकाणी प्लॅटो. अशा प्रकारचे ग्रह आपल्याला देण्यात आले. अ डायग्राम ऑफ आवर सोलार सिस्टीम. प्लीज नोट दॅट ओनली द अर्थ सॅटेलाइट इज इन इट. लक्षात. डॉर्फ प्लॅनेट्स. काय तर डॉर्फ प्लॅनेट्स म्हणजे डॉर्फ प्लॅनेट्स मीन्स व्हॉट, तर दीज आर सम स्मॉलर हेवनली बॉडीज. म्हणजे या ठिकाणी काही काय येतात, हेवनली बॉडीज येतात. म्हणजे देअर आर सम हेवनली बॉडीज. काही हेवनली बॉडीज कशा येतात, स्मॉल येतात. लक्षात. म्हणजे देअर आर स्मॉलर हेवनली बॉडीज दॅट रिव्हॉल्व अराउंड द सन. त्या काय करतात, सूर्याच्या भोवती फिरतात. दे आर कॉल्ड डॉर्फ प्लॅनेट्स. त्यांना काय म्हणायचं, डॉर्फ प्लॅनेट म्हणतात आपण. आलं लक्षात. ऑफ दीज तर द मोस्ट ऑफ वेल नॉन इज प्लॅटो. आता प्लॅटो जर आपण या ठिकाणी पाहिला तर तो वेल नोन आहे. वेल नोन आहे म्हणजे काय, प्रसिद्ध आहे. डॉर्फ प्लॅनेट. आलं लक्षात. प्लॅटो इज कॉल्ड डॉर्फ प्लॅनेट. रिव्हॉल्व्स अनइंडिपेंडंटली. म्हणजे रिव्हॉल्व्स काय होतं, तो इंडिपेंडंटली अराउंड द सन. म्हणजे सूर्याच्या भोवती तो या ठिकाणी इंडिपेंडंट फिरतो. इंडिपेंडंट म्हणजे कसा, स्वतः या ठिकाणी फिरतो तो. दॅट इज नॉट डिपेंडंट ऑन अदर. अँड दे हॅव अन ऑर्बिट ऑफ देअर ओन. त्यांना स्वतःची एक ऑर्बिट आहे. ऑर्बिट आहे म्हणजे काय, स्वतःची एक कक्षा आहे. दे हॅव देअर ओन ऑर्बिट. काय, त्यांना स्वतःची एक ऑर्बिट आहे. म्हणजे दे आर कॉल्ड द डॉर्फ प्लॅनेट ऑफ दिस. अँड द मोस्टली वेल नोन इज अ प्लॅटो. राईट. प्लॅटो इज अ वेल नोन. अँड डॉर्फ planet revolve independently around the sun and they have an orbit of their own. आता बघा asteroids. Between the planets Mars and Jupiter. आता जर तुम्ही पाहिलं तर between the planets Mars and Jupiter there is a band of numerous small heavenly bodies. म्हणजे न्यूमरस म्हणजे काय, बरेच या ठिकाणी हेवनली बॉडी दिसतील. दे आर कॉल्ड ॲस्ट्रॉइड्स. ॲस्ट्रॉइड्स ऑल्सो रिव्हॉल्व अराउंड द सन. म्हणजे ॲस्ट्रॉइड सुद्धा काय करत असतो, तर या ठिकाणी सूर्याच्या भोवती फिरताना आपल्याला दिसतो. आता कंपॅरिझनमध्ये बघा, कम्पेअर टू द सन other heavenly bodies in the solar system are much smaller. म्हणजे दुसऱ्या काय येतात, स्मॉलर येतात. द मून इज क्लोजेस्ट टू द अर्थ. चंद्र हा या ठिकाणी पृथ्वीच्या सर्वात जवळ आहे. म्हणजे द मून इज क्लोजेस्ट टू द अर्थ. दॅट इज वाय इट appears to be big although it is actually very much smaller than the sun. म्हणजे मून इज व्हेरी मच स्मॉलर दॅन सन. म्हणजे सूर्यापेक्षा जरी तो या ठिकाणी काय असला, छोटा असला तरी सुद्धा तो आपल्याला मोठा का दिसतो, कारण तो पृथ्वीच्या अतिशय जवळ आहे. आता अ डायग्राम ऑफ द सोलार सिस्टीम इज गिवन बिलो. आता डायग्राम आपल्याला दिलेला आहे, तो आपण ऑब्झर्वेशन केलेला आहे. इन इट यू सी द सन इन द सेंटर. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला काय दिसणार आहे,
डायग्राम ऑफ द सोलार सिस्टीम. आता सोलार सिस्टीमचा जर तुम्ही डायग्राम पाहिला विद्यार्थी मित्रांनो, तर इज गिवन बिलो, खाली दिलेला आहे. इन इट यू सी द सन इन द सेंटर, म्हणजे तुम्हाला सूर्य काय दिसणार आहे, सेंटरमध्ये दिसतोय. लक्षात, द हेवनली बॉडी दॅट रिव्हॉल्व अराउंड इट अँड देअर ऑर्बिट्स. द हेवनली बॉडीज काय येतात, त्या रिव्हॉल्व करायला लागल्या आता, म्हणजे आजूबाजूला फिरताना दिसत आहेत. अँड द प्लॅनेट्स, सॅटेलाइट्स, डॉर्फ प्लॅनेट अँड ॲस्ट्रॉइड्स आर ऑल पार्ट ऑफ द सोलार सिस्टीम. म्हणजे डॉर्फ प्लॅनेट सुद्धा, प्लॅटो सुद्धा एक ठिकाणी भाग आहे, आणि ॲस्ट्रॉइड्स मध्ये तुम्हाला या ठिकाणी सर्व गोष्टी लक्षात येत असतील विद्यार्थी मित्रांनो. त्या डायग्रामचा अभ्यास करा, आणि तुमच्या या ठिकाणी जास्तीत जास्त आपण अभ्यास केला तर त्याचा लक्षात येणार आहे. तर या डायग्राम मध्ये बघूया आपण. बघा, तर दिस इज अ डायग्राम. आता इन दिस डायग्राम यू विल फाइंड द अर्थ, लक्षात, अँड द क्लोजेस्ट इज अ मून. काय, क्लोजेस्ट इज अ मून, अँड देन मार्स, अँड देन वेनस, ओके, मर्क्युरी, अँड ॲस्ट्रॉइड इट इज अ डॉर्फ, ओके, अँड ज्युपिटर, सॅटर्न, युरेनस, नेपच्यून, अँड प्लॅटो इज कॉल्ड अ डॉर्फ प्लॅनेट्स. ओके, सम प्लॅनेट्स आर डिफरंट, म्हणजे काहीला या ठिकाणी सर्वांना ऊर्जा कुठून मिळते, तर ऑल गेट्स अ लाईट फ्रॉम द सन. लक्षात, आणि आपल्या पृथ्वीला सुद्धा या ठिकाणी सूर्यापासून ऊर्जा मिळते, पण सूर्य हा एक आहे, स्टार आहे. द सन इज अ स्टार अँड अदर्स आर अ प्लॅनेट. लक्षात, आणि सम आर डॉर्फ प्लॅनेट्स. काही प्लॅनेट्स कसे येतात, डॉर्फणार आहोत, ग्रॅव्हिटी. तर विद्यार्थी मित्रांनो, ग्रॅव्हिटी म्हणजे काय, बघा, ग्रॅव्हिटी म्हणजे काय, गुरुत्वाकर्षण. ऑल हेवनली बॉडीज एक्झर्ट a force of attraction or pull on one another. All heavenly bodies, म्हणजे संपूर्ण ज्या हेवनली बॉडीज तुम्हाला दिसत आहे, एक्झर्ट अ फोर्स ऑफ अट्रॅक्शन, म्हणजे प्रत्येकाला एक आकर्षण असतं, ऑर पुल ऑन वन अनदर, ते एकमेकावर या ठिकाणी पुलिंग करतात. दिस फोर्स इज कॉल्ड द फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी. द सन एक्झर्ट्स a gravitational pull on all planets. Here the tendency of the planet is to move away from the sun. आणि ते या ठिकाणी टेंडन्सी काय त्यांची, तर या ठिकाणी आपल्याला दिसतं टू मूव्ह अवे फ्रॉम द सन. ॲज अ रिझल्ट ऑफ, जर यांचा आपण परिणाम पाहिला तर, ऑफ दोज टू फोर्सेस प्लॅनेट्स कीप्स रिव्हॉल्विंग अराउंड द सन. म्हणजे जे काही या ठिकाणी ग्रह आहेत ते काय होतात, रिव्हॉल्विंग अराउंड द सन ॲट अ फिक्स्ड डिस्टन्स. ॲट अ फिक्स्ड डिस्टन्स म्हणजे एका विशिष्ट अंतरावर, इन अ फिक्स्ड ऑर्बिट. इन द सेम वे, आता सांगायचं म्हटल्यावर काय, इन द सेम वे सॅटेलाइट्स रिव्हॉल्व अराउंड देअर प्लॅनेट्स. म्हणजे सॅटेलाइट्स रिव्हॉल्व अराउंड देअर प्लॅनेट. इन विच डायरेक्शन, आता बघा, इन इच डायरेक्शन डू दीज थिंग्स फॉल. आता बघा, लिव्स, फ्लावर्स, फ्रूट फ्रॉम अ ट्री. त्यानंतर रॉक्स दॅट कम लूज फ्रॉम हिलसाइड, रेन फॉलिंग फ्रॉम द स्काय, ड्यू टू द अर्थ ग्रॅव्हिटी. आता या ठिकाणी पृथ्वीवर ग्रॅव्हिटी असल्यामुळे या ठिकाणी सगळ्या गोष्टी घडत आहेत. ऑल थिंग्स ऑन द अर्थ रिमेन ऑन इट, म्हणजे ऑल थिंग्स रिमेन ऑन इट. वाय, बिकॉज देअर इज अ ग्रॅव्हिटी. या ठिकाणी पृथ्वीवर काय आहे, गुरुत्वाकर्षण आहे. इवन इफ वी थ्रो समथिंग अपवर्ड विथ अ ग्रेट फोर्स, जर एखादी गोष्ट आपण किती उंच फेकली तर ती पृथ्वीकडे अट्रॅक्ट होते. इट इज फायनली, म्हणजे इट फायनली फॉल्स डाऊन टू द ग्राउंड. शेवटी ती पृथ्वीवरच या ठिकाणी पडते. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, ती कुठं पडते, या ठिकाणी पृथ्वीवरच या ठिकाणी पडताना दिसते. म्हणून या ठिकाणी ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज अ व्हेरी इम्पॉर्टंट फोर्स इन आवर सायन्स. न्यू वर्ड, आता बघा एक नवीन शब्द देण्यात आलेला आहे. काय बघूया आपण, स्पेस. द एम्प्टीनेस बिटवीन अँड बियॉन्ड द स्टार. म्हणजे एम्प्टीनेस म्हणजे काय, रिकामेपणा. बिटवीन या ठिकाणी दोघांच्या मध्ये, बियॉन्ड द स्टार अँड प्लॅनेट, म्हणजे हे जे काही तारे आहेत आणि ग्रह आहेत या दोन्हीतला या ठिकाणी जी पोकळी आहे, इज कॉल्ड स्पेस और आउटर स्पेस. यांनाच काय म्हणायचं, स्पेस म्हणायचं किंवा आउटर स्पेस असं म्हटलं जातं. बघा, पीपल हॅव ऑलवेज बीन क्युरियस अबाउट द हेवनली बॉडीज इन द स्काय. म्हणजे पीपल हॅव ऑलवेज, आता लोक नेहमीच या ठिकाणी काय आहेत, क्युरियस आहेत. म्हणजे ऑल पीपल आर क्युरियस अबाउट सायन्स बिकॉज द क्युरियस अबाउट द हेवनली बॉडीज इन द स्काय.
they have always wanted to reach them. म्हणजे most of the people wanted to reach them, म्हणजे बऱ्याच जणांना तिथं या ठिकाणी जावंसं वाटतं आणि to study of the planets. However, to send some object from the earth into space. आता आपण पाहिलेलं आहे की अनेक गोष्टी या पृथ्वीवरून आपण या ठिकाणी पाठवलेल्या आहेत ग्रहावर. इट मस्ट बी गिवन पॉवर, आणि नक्कीच या ठिकाणी त्याच्यातून शक्ती देण्यात आलेली आहे त्यांना. तुम्हाला की माझा जर चॅनल आवडला असेल तर तुम्ही या ठिकाणी माझ्या चॅनल सोबत राहा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आणि आपल्या चॅनलचं नाव आहे लर्न सायन्स विथ वेद पवार. लर्न सायन्स विथ Ved Pawar. It is my channel. Students should visit this channel, and if you will visit this channel, then you will get the lot of knowledge about the science. Have a nice day. Bye.